केरीचं दुसरं संमेलन. गेल्या वर्षी विद्यार्थी देवस्थानचे अध्यक्ष श्री अरुण देसाई यांनी ज्याप्रमाणे शब्द दिला होता की कीर्तन संमेलन सतत एका भाव. त्यामुळे आज जरी कमिटीतले सदस्य बदलले, माणसं बदलली, तरी कोणत्याही कार्यक्रमात फरक पडणार नाही आणि कार्यक्रम वाढत गेले. त्यामुळे गव्हर्नमेंट इज अ कंटिन्युअस प्रोसेस. तसं या प्रोसेसमधून इथं माणसं बदलते पण चांगले कार्यक्रम करणं बदलत नाही. नाथ महाराज, समर्थ रामदास, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गांधी बाबा, संत सोनोबा आदी सकल संत परंपरेला अभिवादन करून ज्यांनी ही संतांची मूल्य समाजाच्या अंतरंगापर्यंत नेऊन ठेवली, पोचवली, अशा कीर्तनकारांना, प्रवचनकारांना, भराड्यांना, गोंधळ्यांना, वासुदेवांना, कनकलक्ष्म्यांना, पाल्यांना, पिल्यांना, लोकसंत सगळ्या उपासकांना, व्यासपीठावर सर्व मान्यवरांना आणि समोर उपस्थित राहिलेल्या कीर्तनकारांना आणि कीर्तनातील रसिकांना सर्वात माझे विनम्र अभिवादन. गेल्या वर्षी देखील त्या येणार होत्या, परंतु त्यांनी आणखी 2-3 ठिकाणी त्याचा कार्यक्रम अगोदर ठरवला होता 1 महिनापूर्वी. त्यांना सर्वत्र कळवलेलं आहे. त्या देवस्थानाने एवढं आम्हाला सहकार्य केलेलं आहे. ते आमचे राजू मित्र राजू पैदल कधी पण इथे बसलेले आहे. आमचे विजयनगर सांस्कृतिक मंडळाचे अध्यक्ष आणि माझे मित्र सुभाष जाण, सोमनाथ कोमरपंत सर, साहित्य क्षेत्रामध्ये आज जाणारा कोण नाही आहे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. असा विषय आहे की संमेलन प्रत्येक दिवशी साहेबांचा पेपर कुठे त्या कुठलाही वेळेवर संमेलन असतं. त्याच्यामध्ये हे 5वं वर्ष जे बिलवदल साखळीच्या सर्व कार्यकर्त्यांनी ते 5वं कीर्तन संमेलन, ते वेगळं संमेलन, हे दुसरं वर्ष ह्या मातेच्या समाजात आपण सादर करतो. ते वेगळंच त्याला स्वरूप आहे. तर कीर्तन म्हटलं की ते कीर्तनच्या समाजात प्रबोधन करते. ते माध्यम कुठलंही असू, ते भारूड असू दे, म्हणाल त्याप्रमाणे, किंवा महाराष्ट्रात सकाळी येणारा सकाळी पण कुठे ना कुठे समाजाला प्रबोधन करायचं. ते कीर्तन काय करतात, त्याच्याबरोबर संगीताची उपासना करतात. कीर्तने परब्रह्म आतुरे, मुक्ती कीर्तनामध्ये लाजली जाते. शांती ब्रह्म संत श्री एकनाथ महाराजांनी दिलेला हा सिद्धांत. यासह आजच्या या संमेलनासाठी निमंत्रित त्या सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करते. मंडळी, कीर्तन याचा अर्थ भगवत गुणानुवाद करणं. गुणगुण निरखित सद्गुणांचा सागर असलेल्या भगवंताचं भक्तिगान म्हणजे कीर्तन. हे काम सर्वप्रथम महर्षी नारदांनी आणून दिलं म्हणून ते या संस्थेचे प्रथम उद्गार. ही परंपरा आजकाल सुरूच आहे. यास्तव वसुंधरा या स्थानाला नारदाची गादी म्हणण्याचं परिपाठ आहे. मी विनंती करते हरिभक्त परायण श्री दत्तगुरुजी अभ्यंकर यांना की त्यांनी वंदना शरणाने या वंदन दिनाची सुरुवात करावी. एकं नित्यं विमलमचलं सर्वधीः साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. रामकृष्ण हरे जय राम, नव